आपण या व्हिडिओमध्ये पाहूया रथसप्तमीची माहिती, कथा व ऐतिहासिक कथा। रथसप्तमीला श्री आदित्य नारायणाची पूजा करतात। सूर्यदेवाला श्री नारायण स्वरूप म्हणजे श्री विष्णू स्वरूप असे म्हटले आहे। जो नित्य श्री सूर्यदेवाची पूजा करतो व रोज अर्घ्य देतो तो आरोग्यवान होतो व त्याचे दारिद्र्य नष्ट होते व त्याला सुख प्राप्त होते। माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात। माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया उपवास करतात। दररोज सूर्योदयावेळी उगवत्या सूर्याची उपासना करतात। रथसप्तमीपर्यंत उपवास धरतात। रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढतात। त्यावर एका पाटावर 7 घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची प्रतिमा काढून पूजा करतात। सूर्याला तांबडे गंध, तांबडी फुले अर्पित करतात। नैवेद्यात खीरही ठेवतात। अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात दूध घालून दूध उतू जाईपर्यंत उकळत ठेवतात। रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे। या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व आहे। या पूजनेने समृद्धी प्राप्त होते। आदिती आणि कश्यप यांचे पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे असे मानले जाते। भारताच्या विविध प्रांतांमध्ये पण रथसप्तमी साजरी केली जाते। दक्षिण भारतात तर हा सण खूप उत्साहाने साजरा होतो। संस्कृतीच्या दृष्टीने ह्या दिवसाचे विशेष महत्त्व आहे। सूर्याची उपासना, पूजा या दिवशी करण्याचे महत्त्व आहे। दक्षिण भारतातील समुद्रतटीय ठिकाणी असलेल्या गावांमध्ये रथयात्रा काढली जाते। ब्रह्मोत्सव म्हणून साजरे केले जाते। दक्षिण भारतातील असलेल्या तिरुमला तिरुपती बालाजी मंदिरात हा दिवस मोठ्या सणाच्या रूपात साजरा केला जातो। भारताचे विविध प्रांत, बिहार, झारखंड, ओडिसा यांमध्ये हा दिवस उत्साहाने साजरा केला जातो। आता आपण पाहूया रथसप्तमीचे महत्त्व। माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते। या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतात। या रथाला 7 घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो। या दिवशी आदित्य नारायणांची पूजा करतात। सूर्यग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहे। सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात। अशा या सूर्याला देवाला मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी। सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे यांचा संदर्भ या रथसप्तमीला आहे। सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या 7 लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे। रथसप्तमी हा सण उत्तरायणात मार्गक्रम करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे। रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो। सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात। देवदेवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या या रथाला आहे। त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकारात्मक रथाचेही पूजन केले जाते। रथसप्तमी पूजाविधी। रथसप्तमीला अरुणोदयकाळी स्नान करावे। सूर्योदेवाची 12 नावे घेऊन 12 सूर्य नमस्कार घालावे। पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती रांगोळी काढून त्याची पूजा करावी। त्याला तांबडी फुले वाहावी। सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टकम आणि सूर्यकवच
यापैकी किंवा सूर्यमंत्र यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्ताश्व, सप्ताहातील 7 वार व 12 चाके हे 12 राशी दर्शवतात. या 12 राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्याची पूजा केली जाते. अंगणात गोवऱ्या पेटून त्यावर एका बोळक्यात दूध ओतू जाईपर्यंत तापवले जाते, म्हणजे अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. आपण पाहूया रथसप्तमीचा मुहूर्त, त्याचे महत्त्व व त्याची कथा आणि ऐतिहासिक कहाणी. माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी म्हणतात. या दिवशी पूजा करून सूर्याला पायसचा म्हणजेच खिरीचा नैवेद्य दाखवतात. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात, पण त्यासाठी त्यांची अव्याहत घोडदौड चाललेली असते. त्याच्या रथाला 7 अश्व असतात. हे अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद आहेत अशी लोकमनाची भावना असल्यामुळे रथसप्तमीच्या व्रतचरणात प्रथम ध्यानमग्नता, नंतर नाममंत्रासह सूर्यनमस्कार आणि अखेरीस तीर्थप्राशन हे नित्यप्रमाणेच करायचे असते. रथ हे वैदिक हिंदू धर्मातील प्राचीन वाहन आहे. देवगणांसाठी देवरथ, राजा महाराजांनी पुष्परथ, खेळ स्पर्धांसाठी क्रीडारथ आणि स्त्रियांसाठी कनिरथ, रथविद्येच्या रक्षणासाठी वैजकीय रथ, युद्धासाठी सांग्रामिक रथ असे रथांचे विविध प्रकार आहेत. रथचक्र हे समाज जीवनाच्या प्रगतीचे चिन्ह व उत्कर्षाचे प्रतीक आहे. स्थान परात्वे बदलती नावे. महासप्तमीला स्थान परत्वे वेगवेगळी नावे प्राप्त झाली आहेत. बंगालमध्ये या दिवसाला भास्कर सप्तमी म्हणतात. उत्तरेत ही तिथी जयंती सप्तमी व अचला या नावाने प्रसिद्ध आहे. हा मन्वंतराचा पहिला दिवस असून या दिवशी सूर्यनारायणाची स्वारी 7 अश्व जुंपलेल्या रथातून आकाशमार्गे फिरावयास निघते. या समजुतीने दक्षिणेत रथसप्तमी म्हणतात. शब्द कल्पद्रुमकारांनी माघ मासास सामरी मास हे नाव दिले आहे. या तिथीला माकरी मास सप्तमी असे म्हटले आहे. तसेच सूर्यसप्तमी, भानुसप्तमी या नावानेही ही सप्तमी ओळखली जाते. त्या प्रांतानुसार पूजेमध्ये बदल होत गेला आहे. सणामागे शास्त्रीय दृष्टिकोन. भारतीय संस्कृतीतील प्रत्येक सण व उत्सव हा चांगल्या भावनेने, विचाराने साजरा केला जातो. प्रत्येक सणामागे शास्त्रीय दृष्टिकोनही असतो. पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरांना असा भावनिक आधार आहे, तसा नैसर्गिक दृष्टिकोनातून शास्त्रीय पाठिंबाही आहे. म्हणून तर आज आपण 21व्या शतकामध्ये सुद्धा ह्या परंपरा मनापासून जपत आहोत. वर्षभर सूर्यापासूनचे व्रत करून अखेरीस रथाचे दान केले असता महासप्तमी मस्तकावर व बोराची व रुईची प्रत्येकी 7 पाने धारण करून उपासना केली असता माघ सप्तमी मस्तकावर दीप धारण करून उपासना केली असता अचला सप्तमी इत्यादी प्रकारे व्रत भेद सांगितला जातो. या दिवशी स्नान हेच विख्यात माघस्नान असे काहींचे मत आहे. सर्व रोगातून मुक्तता, पापातून मुक्तता आणि सौभाग्य, धन, पुत्र इत्यादीची प्राप्ती हे या व्रताचे फळ सांगितले जाते. अंगणातच शिजवलेली दुधाची खीर. महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्टीला एकभुक्त राहून व्रताचे संकल्प करणे. सप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करणे. अंगणातच शिजवलेल्या खिरीचा
सूर्याला नैवेद्य दाखवणे आणि अंगणातच सूर्यासाठी दूध ओतू जाऊ देणे हे व्रताचे स्वरूप असते. हळदी कुंकू व वाण देणे असा कार्यक्रमही दक्षिणेत असतो. त्या दिवशी रात्री गायन वादन दीपोत्सव असेही कार्यक्रम असतात. सप्तधान्य रुईच्या पानाचा नैवेद्य. आपल्याकडे रथसप्तमीच्या दिवशी सकाळी तुळशी वृंदावना जवळ रांगोळी काढून त्यावर एक पाट ठेवतात व त्या पाटावर रक्तचंदनाचे 7 घोड्यांचा सूर्याचा रथ व त्यावर अरुणासह प्रतिमा काढतात. नंतर ध्येय सदा सवित मंडलम या मध्यवर्ती या मंत्राने ध्यान करून पूजा करतात. गोवऱ्यावर मातीच्या भांड्यात खीर शिजवून तिचा नैवेद्य दाखवतात. सप्तधान्ये 7 रुईची पाने व 7 बोरे सूर्याला वाहतात. अष्टांग अर्घ्य देतात. ब्राह्मणाला भोजन घालतात. ओम ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसीजासन सन्निविष्टः केयुरवान मकरकुंडलवान किरीटी हारी हिरण्यमय वपुर्धुत शंखचक्रः. ओम मित्राय नमः. ओम रवये नमः. ओम सूर्याय नमः. ओम भानवे नमः. ओम खगाय नमः. ओम पूष्णे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मरीचये नमः. ओम आदित्याय नमः. ओम सवित्रे नमः. ओम अर्काय नमः. ओम भास्कराय नमः. ओम श्री सवित्र सूर्यनारायणाय नमः. आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने आयुः प्रज्ञा बलं वीर्यं तेजस्तेषां च जायते. आता आपण पाहूया रथसप्तमीचा मुहूर्त. रथसप्तमी स्नान मुहूर्त पहाटे 5:02 ते 5:45 सूर्यनमस्कार मुहूर्त सकाळी 6:22 ते सकाळी 7 वाजेपर्यंत. सूर्योदयानंतर स्नान मुहूर्त सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत. रथसप्तमी पूजा मुहूर्त सकाळी 9:45 ते 10:45 रथसप्तमी होम मुहूर्त दुपारी 12 वाजल्यापासून ते 12:40 आता आपण पाहूया रथसप्तमीची कथा. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला त्याचा स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वासा ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे श्रीकृष्णाच्या मुलास माहिती नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसाच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वासा ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून शांब त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. तसे घडलेही. अनेक वैद्यांनी चिकित्सा पण केली, पण त्याचा काही फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोगही बरा झाला. आता आपण पाहूया आदित्य राणूबाईची कहाणी. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. 8 पाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं विचारले, काय ग बयांनो, कसला वसा वसता? तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मागशील, घेतला वसा टाकून देशील. असं
ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौन पाळून उठावं, स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनांची आदित्य रानूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुताचा तातूक करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पान फूल व्हावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावे, 6 मास पाळावे. मागी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, पोटव्याची खीर, लोणकढं तूप, मेहून जेवू घालावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड करसळी द्यावी, ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वसाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलवून आणलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल, असं ब्राह्मण म्हणाला. राणी म्हणाली, दासी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एका राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. बाबा म्हणाले, गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, ती तू ऐक. तुझी मुलगी म्हणाली, तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याचे मनात राग आला. तिथून निघाला आणि प्रधानाच्या घरी गेला. प्रधानाच्या मुलीने बायकोने पाहिले. तिनं पाहिलं, आपला बाप आला आहे. बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी ऐकू नको तो कुणाची ऐकू, असं मुलगी म्हणाली. घरात गेली. उतरंडीची 6 मोती आणली. 3 आपण घेतली, 3 बापाच्या हाताला दिली. तिने मनोभावे कहाणी त्याने सांगितली. लेकीनं चित्त भावे कहाणी ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा झाला? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दरिद्री झाली होती. तिनं आपल्या लेकाला सांगितलं की मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन तिने काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं दासींनो, तुम्ही दासी कुणाच्या? दासी म्हणाल्या, आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. त्याला नाहूमाखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. कोहळा होता तो पोखरला, त्यात होन मोहरा घातल्या. आपल्या वाटेनं तो मुलगा जाऊ लागला. तोच सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला. हाताचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? देवानं दिलं, पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं, पण सर्व गेलं.
मग दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पायी जाऊन उभा राहिला. "अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कुणाच्या?" "आम्ही दासी प्रधानाच्या." "प्रधानाच्या राणीला निरोप सांगा." त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. काठी पोखरून होन मोरांनी ती काठी भरून दिली. "बाबा, ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा," असं सांगितलं. मुलगा निघाला. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला. हातातली काठी काढून घेतली. मुलगा तसाच घरी गेला. राणीनं झालेली गोष्ट राणीला सांगितली. देवानं दिलं ते सर्व कर्मानं नेलं. पुढं तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाच्या घरी नेऊन नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. नारळ पोखरला. नारळ पोखरून त्यात होन मोरा भरून दिल्या. ठेवू नको, विसरू नको म्हणून परत सांगितलं. घरी जाताना तो विहिरीत उतरला. तो नारळ गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, "काय रे बाबा, मावशीनं काय दिलं?" मुलगा म्हणाला, "आई गं, मावशीनं दिलं ते परत दैवानं नेलं, ते सर्व बुडालं." चौथा आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पायी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होन मोहरानं घालून त्याच्याबरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला आणि हाताची शिदोरी घेऊन गेला. मुलगा घरी गेला. आईनं विचारलं, "काय रे बाबा, या वेळेला मावशीनं काय दिलं?" मुलगा म्हणाला, "आई, मावशीनं होन मोहरा दिल्या होत्या, पण देवानं ते सर्व नेल्या." पाचव्या आदित्यवारी आपण स्वतः उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं, नाहू माखू घातलं, पाटावर जेवायला बसवलं. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. "काय वसा करतेस तो मला सांग." बहीण म्हणाली, "अगं अगं चांडाळीनी, पापीनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं." राजाच्या राणीनं सांगितलं. मग ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावून धाडलं. "मावशी मावशी, तुला छत्र आली, चांबरं आली, परवर आले. मला रे पापिणीला छत्र कुठली, चांबरं कुठली, परवर कुठले?" बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलव आला आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणींनी आहेर केले. वाटेनं जाऊ लागले. पहिल्या मजलीस स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. "करा रे हंकारा, पिटा रे डंगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का, याचा शोध करा." "तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय मिळणार, माझं पोट भरलं पाहिजे," असं म्हणून एक राणीकडं आला. तशीच 6 मोते राणीनं घेऊन तिनं त्याला 3 दिली. 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे गाणी सांगितली. चित्तभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, "बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, तर मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांग." "तुला रे वसा कशाला हवा, उचशील माचशील, घेतला वसा टाकून देशील." मोळीवाला म्हणाला, "उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही." तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलीस राणी गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. "करा रे हकारा, पिटा रे डोंगरा,
नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली. आमच्या बाईची कहाणी आहे. तो आला. राणीनं 6 मोती घेतले, 3 त्याला दिले, 3 आपल्याकडे ठेवले. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे माळ्याने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांग. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पुढं 3ऱ्या मजलेच गेली, स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटारे डंगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याची चौकशी करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी, तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडला होता. एक सापानं खाल्ला होता. त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, बाई बाई, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मुलासाठी रडते आहे. बरं, येते. मग ती राणीकडे आली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने सुद्धा चित्तभावाने ती कहाणी ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला. डोहात बुडला होता, तो आला. सर्पानं खाल्ला होता, तो जिवंत झाला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. पुढं 4थ्या मजलेच गेली, स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटारे डंगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. काना डोळा, मासाचा गोळा, हात नाहीत, पाय नाही, असा मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता, तो उताणा केला. 6 मोती होती, 3 मोती त्याच्या बेंबीवर ठेवली. 3 मोती आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. 7 दरवाजे उघडले. लोह गाळात पाणी तापवले. पंचपक्वान्न जेवायला गेले. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पाहिलं. पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणा पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं. तिनं आदित्यवारी वळचणी खाली बसून केस विंचरले. डोळीचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दिली. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोप कुणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काना डोळा, मासाचा गोळा इतक्या सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफळ संपूर्ण. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.